Join Stella Academy, Goa's best coaching for IIT, JEE and medical exam preparation. Register today for Stellar Talent Search exam. Admissions are open for repeaters medical batch for NEET 2021. नवोदावी जात्रा आम्ही सेलिब्रेशन करतात. ते जात्रेचे महत्त्व म्हणजे आम्ही सकाळी 5 देऊळ ओपन करून स्वहस्त्याने प्रत्येकान आम्ही 11 पर्यंत अभिषेक आमचो चालू असता की खंयच्या दंपत्याक कोणी लोकांक बसून बडीची हातून एक अभिषेक करूंक मेळटा. 11 नंतर तो आम्ही अभिषेक बंद करता आणि आमचे चालू असता की दर्शन मारूची दिवाळी ही आमची परंपरा चालू असता. त्यानंतर आम्ही एक हनुमान मंत्र जप म्हणून एक होम घालता जात्रे निमित्यान. एक सगळ्या लोकांक बरे भशेन आयुश्य आरो प्रत्येकाची मनाची इच्छा पूर्ण जावची बरे भशेन कार्य जावची ताका लागून आमी सगळ्या आमच्या मळेवाशीच्या मार्फत एक अभिषेक करता. ती आमची आता एक रावंड अबाउट 12 ते 12:30 पर्यंत ती आमची क्रिया कंप्लीट जाता. त्यानंतर आमची एक महाआरती असता. आरती जाल्यानंतर आमी एक प्रसाद वाटता. प्रसाद जाल्यानंतर सांची एक 6 नंतर आमी पालखी मारुतीरायाची पालखी देवळांतल्यान श्री विठोबान मंदिर आसा पळय मळ्यान थंय आमी व्हरून दवरता. त्यानंतर जवळ जवळ 7 ते 7:30 नंतरची आमची पालखीचे प्रोसेशन स्टार्ट जाता आणि पालखी प्रोसेशन स्टार्ट आमी करता अप टू पिपल्स हायस्कुलांतल्यान टर्न मारून अप टू मानसवाडा म्हणजे हांगा 4 खांब्या कडेन मानसवाडा एक चर्च आसा त्या चर्ची कडल्यान परत पालखी आमच्या देवळान भितर हाडटा. पालखी सांजची आमी जवळ जवळ 7-7:30 काडटा आणि तीच पालखी सकाळी रावंड अबाउट 5:30 ते 6 पर्यंत देवळान भितर सरता.